हाय फ्रेंड्स. तर नेहमीप्रमाणे आज परत आपण एक नवीन टेन्स शिकणार आहोत. प्रेझेंट टेन्स आपला पूर्ण झालेला आहे. तर पास्ट टेन्सवर आपण सुरुवात केलेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल पास्ट टेन्स शिकवतो. आज आपण पास्ट कंटिन्युअस टेन्स यावर थोडा प्रकाश टाकणार आहोत किंवा शिकणार आहोत. ओके, वी आर गोइंग टू लर्न what happens in the past. As usual, something happened in the present. There are some continued things in present. Like that, there were some continued things in past also. So these things we are going to learn today. Okay? तर सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला विचारावंसं वाटते, तुमची प्रॅक्टिस वगैरे सुरू केली की? आय होप यू हॅव स्टार्टेड. ओके, तर चला आज बघू आपण पास्ट कंटिन्युअस टेन्स. तर फॉर्म्युला बघा. अरे एक गोष्ट सांगायला, तुम्हाला असं वाटलं की कानामध्ये इयरबड्स टाकले, माझा माईक खराब झाला आहे, त्या कारणाने आता याच्यातूनच माईकचं कामही करत आहे, त्यामुळे ह्याच्याकडे लक्ष नका देऊ. व्हॉइस तुम्हाला चांगला आहे. ओके, तर बघा, सब्जेक्ट वॉज वर्ड प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट, हा काय आहे? फॉर्म्युला आहे आपला. पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. आपण आज काय शिकवलं? वी आर नॉट टॉकिंग अबाउट द स्पीकिंग, we are just talking about construction, how to form a sentence. Okay, तर मग आपल्याला वाक्य कसं बनवायचं ते आज आपण शिकणार आहोत. पास्ट कंटिन्यू टेन्सचं वाक्य कसं बनवायचं ते आपण आज या फॉर्म्युल्यानुसार घेणार आहोत. ओके, सब्जेक्ट वॉज वर्ड V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट, हा झाला आपला फॉर्म्युला. मग बघा एक सेंटेन्स होतो मी, तो शेतामध्ये काम करतो. शेतामध्ये काम करतो का? शेतामध्ये काम करत होता. कंटिन्यू टेन्स आहे, म्हणजे भूतकाळामध्ये पण एखादी गोष्ट कंटिन्यू असते. तो काल फॉर एक्झाम्पल आधुही मराठीतच सांगतो, त्यानंतर आपण इंग्रजीचा अभ्यास करू. की काय मी गावाला जात होतो, काय मी माझ्या मित्रांसोबत खेळत होतो, म्हणजे भूतकाळातल्या गोष्टी भूतकाळाची कंटिन्यू असते. त्याच प्रकारे तो शेतामध्ये काम करत होता. बरोबर आहे. तर मग बघा, सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट ही तुम्हाला मी नेहमीच प्रत्येक व्हिडिओमध्येच सांगतो. कन्स्ट्रक्शन बेस त्याच्यावर व्हिडिओज ठेवला. यूज ऑफ स्पेस दैनंदिन लाईफमध्ये त्याचा यूज नाही तर त्यासाठी आपण दुसरा व्हिडिओ घेतो. पण याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पण सांगणार, शेवटल्या तुम्हाला हे पण सांगणार आहे की नेमका याचा वापर कुठे करायचा. ओके, तर लक्ष देऊन बघा की सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट या गोष्टी आपल्याला केव्हाही मराठीचं सेंटेन्स ट्रान्सलेट करतो त्यावेळेस समजा या तीन गोष्टी फाईंड आउट कराव्या लागतात मराठीच्या सेंटेन्समधून. त्यानंतरच त्या सेंटेन्सला आपण ट्रान्सलेट करतो इंग्लिशमध्ये. तर मग सब्जेक्ट कोणता इंग्लिश, सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट तुम्हाला माहिती आहे, ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला द्यावं, तो पाहून घ्या. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, प्लेलिस्टच मिळून जाईल पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या. तर बघा, तो काय झाला? सब्जेक्ट. क्रिया दर्शवण्यापासून ते ॲक्शन काम करण्याची क्रिया आहे, म्हणजे काम करत होता. वर्ड क्रिया ॲक्शन दर्शवणार शब्द, क्रिया दर्शवणार शब्द म्हणजे वर्ड. त्यानंतर सब्जेक्ट कोणत्या गोष्टीसाठी क्रिया करत राहिला ना, त्याच्यामागे काहीतरी उद्देश असेल. तो उद्देश म्हणजेच आपला ऑब्जेक्ट. म्हणजे कशा सब्जेक्ट कुठे काम करत आहे? शेतामध्ये. म्हणजे शेतकऱ्याला ते ऑब्जेक्ट. सब्जेक्ट काम करण्याची क्रिया कुठे करत आहे? शेतामध्ये करत आहे. म्हणजे सब्जेक्टचा उद्देश काय आहे? शेत. बरोबर आहे, या पद्धतीने. मग आता आपण सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट शोधला. फक्त फरक एवढाच आहे की मराठीच्या सेंटेन्समध्ये सिक्वेन्स बदल इथे बदलला. सब्जेक्ट ऑब्जेक्ट वर्ड, पण आपला फॉर्म्युला यानुसार आधी सब्जेक्ट वर्ड त्यानंतर ऑब्जेक्ट. मग यानुसार आपल्याला चालायचं फॉर्मचा. मराठीच्या सेंटेन्समध्ये या तीन गोष्टी जेव्हा फाईंड आउट केल्या त्यानंतर आपण या फॉर्म्युल्याकडे बघायचं आहे. आपोआप सेंटेन्स ट्रान्सलेट होऊन जाते. बरोबर, सब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट कोणत्याही भाषेमध्ये सब्जेक्ट हा पहिल्या स्थानी येतो, फर्स्ट. ओके, मग तोला इंग्लिशमध्ये ही. त्यानंतर फॉर्म्युल्यात काय सांगितलं? वॉज वर्ड. मग ही सोबत काय येते बघा, मी आधीच लिहून दिला आहे. सिंग्युलर असेल, एक वचन असेल तर वॉज घ्यायचा, अनेक वचन असेल तर वर्ड घ्यायचा. प्लुरल असेल तर अनेक, सिंग्युलर असेल तर वॉज. ओके, अनेक एक वचन अनेक वचन. मग इथे वॉज घ्यायचा, वॉज. त्यानंतर V1 काय आहे? वर्क कोणता येते? काम करायचं कोणता शब्द आहे? वर्क. त्याला काय लावायचं आहे? ING. त्यानंतर ऑब्जेक्ट आहे आपला शेतामध्ये, इन द फार्म.
आपण काय केलं त्या गोष्टी तिथल्या बघतो. परत एक एक्झाम्पल घेऊ. कोणतं घेऊ? चला ओके, थोडं कन्फ्युजिंग येतो. अंधार पडत होता. अंधार पडत होता. दुसरी कशी लिहिली? अंधार पडत होता. जसं मी काल मैदानावर गेलो, अंधार पडायला सुरुवात झाली होती किंवा अंधार पडत होता. अंधार पडायला सुरुवात झाली होती असं पण म्हणू शकतो. इथे असं पण म्हणून अंधार पडत होता किंवा अंधार पडायला सुरुवात झाली होती असं पण म्हणू शकतो. ॲज इट इज तुम्हाला मी कालच आधीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की ॲज इट इज ट्रान्सलेशन नाही. बरं, अंधार पडत होता. मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की याला कसं ट्रान्सलेट करायचं? इथे सब्जेक्ट कुठे शोधायचा, वर्ब कुठे शोधायचा? पडत होता याला तुम्ही वर्ब म्हणा. अंधार ऑब्जेक्ट, वर्ब कुठे? पडत होता क्रियाद असणार शब्द आहे ना, म्हणजे हा वर्ड झाला. अंधार काय म्हणजे ऑब्जेक्ट झाला. अंधार पडतं, बरं अंधाराला सब्जेक्ट केलं तर अंधार पडत होता असं नाही मला. तसंच ते काही काही गोष्टी कशा असतात इंग्लिशमध्ये ॲज इट इज नाही. काही गोष्टी रिडिंगने पण होऊ शकतात. तुम्ही प्रत्येक गोष्ट जर ट्रान्सलेट करतो म्हटलं नाही चालणार. त्यासाठी आपल्याला इंग्रजीचं वाचन करावं लागेल. की नेमकं प्रत्येक भाषेला आपलं स्वतःचं अस्तित्व असते. मराठी नुसार इंग्रजी चालणार नाही, इंग्रजीनुसार मराठी चालणार नाही. Every language has its own existence. Okay? तर इथे मला सेंटेन्स बसवली. It was getting darker. It was getting darker. अंधार पडत होता. जेव्हा अंधार पडायला सुरुवात झाली होती. मराठी त्याला कसंही ट्रान्सलेट करा, पण इंग्लिशमध्ये असंच नाही. मराठीमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने म्हणतो. अंधार पडत होता, अंधार होत होता किंवा अंधार पडायला सुरुवात झाली होती असं तुम्ही काही म्हणा. पण ही सेंटेन्स अशा तरी चालेल त्या पद्धतीने म्हटलं तरी. पण ॲज इट इज नाही. तुमच्या लक्षात आलं असेल कदाचित. बरं हे कन्स्ट्रक्शन आधी समजून घ्या. या पद्धतीने आपण हे 2 सेंटेन्स ट्रान्सलेट केले. मग मला सांगा आता आपल्याला याचं निगेटिव्ह करायचं आहे. मी सांगतो. फॉर्म्युले देतो मी तुम्हाला, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. बघा, तो शेतामध्ये काम करत नव्हता. मग हे जे हेल्पिंग वर्ब आहे आपले, हे जे हेल्पिंग वर्ब आहे ना, वॉज आणि वर हेल्पिंग वर्ब, यांच्या पुढे जर नॉट लावला की झालं निगेटिव्ह आहे ना. वॉज यांच्या पुढे नॉट लावला ते निगेटिव्ह झालं. म्हणून काय म्हटलं? ही वॉज नॉट वर्किंग इन द फॉर्म. इट वॉज नॉट गेटिंग डार्कर. अंधार पडत नव्हता. इट वॉज नॉट गेटिंग डार्कर. अशा पद्धतीने आपण निगेटिव्ह बोलू शकतो. तुमच्या लक्षात आलं असेल तर, पण काही कोणत्या लक्षात नसेल आलं तरी मी फॉर्म्युले लिहून देतो. आणि त्यात पण आधी समजून घ्या, जेवून देतो स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. आता यानंतर निगेटिव्ह तर केलं आपण, पॉझिटिव्ह कसं बनवतं ते पण सांगितलं. फक्त काय करायचं आहे, हे ती हेल्पिंग वर्ब आहे वॉज आणि वर, याला जर सब्जेक्टच्या समोर घेतलं तर क्वेश्चन बनतो. हे मी तुम्हाला प्रत्येक स्टेजमध्ये सांगत आलेलो आहे. ती वॉज आणि वर जर समोर घेतले तर क्वेश्चन बन. पण तरीही असो, एकदा बोर्डवर मी फॉर्म्युले तुम्हाला लिहून देतो, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. तुम्हाला स्क्रीनशॉट होत आहे तेवढं तुमच्या लक्षात आलं. ओके, 2 मिनिट वाईट. आता बघ, आपल्याला निगेटिव्ह करायचं आहे. तुम्हाला सांगितलं वॉज आणि वॉजच्या नंतर नॉट लावलं की त्याचं निगेटिव्ह होऊन जाते. सब्जेक्ट प्लस वॉज प्लस वर प्लस नॉट प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट. हा झाला आपला निगेटिव्हचा फॉर्म्युला. आता याचा क्वेश्चन बनवायचा आहे. तर समोर काय घ्यायला? वॉज वर समोर घ्यायला. वॉज वर प्लस सब्जेक्ट प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. हा सगळा ऑफर्मेटिव्ह क्वेश्चनचा फॉर्म्युला असला. बरोबर याचा निगेटिव्ह बनवायचा आहे. इथे काहीच नाही, जसं तसं नाही बाकीचं. फक्त वॉज आणि वर आपल्या समोर घ्यायचं आहे. वॉज वर प्लस सब्जेक्ट प्लस नॉट प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. हा झाला आपला निगेटिव्ह का फॉर्म्युला.
अशा पद्धतीने प्रत्येक टेन्समध्ये कसं आहे, सेंटेन्स 4 फॉर्ममध्ये मिळतं. फॉर एक्झाम्पल, yesterday I was talking with my friend. Yesterday I was not talking with my friends. Was I talking with my friend yesterday? Was I not talking with my friend yesterday? फिरलं 4 फॉर्ममध्ये. अशा पद्धतीने जर प्रॅक्टिस केली तर तुमच्या लक्षात पण येईल. त्याचप्रकारे आता तुम्हाला सांगायचं की नेमकं हे वापरायचं कुठं. हा टेन्स जनरली आता सिम्पल पास्ट टेन्स आहे, त्याच्यासोबत जनरली जोडल्या जातो. आता तुम्ही म्हणाल कसं, एखादी घटना आधी समजून घ्या, एखादी घटना भूतकाळामध्ये सुरू झालेली आहे, ती सुरू आहे आणि तेवढ्यातच दुसरी घटना घडते, तेव्हा सिम्पल पास्ट टेन्सचा वापर. त्याच्यानंतर टेन्सेस म्हणजे प्रत्येक पास्ट कंटिन्यूअस टेन्स म्हणजे तर सुरूच आहे तिकडे. फॉर एक्झाम्पल, when I was reading, the light went out. मी जेव्हा वाचन करत होतो तेवढ्यातच लाईट चालली आहे. पुन्हा दुसरं, the doorbell rang while they were having their breakfast. काय झालं, जेव्हा ते त्यांचा नाश्ता घेत होते तेवढ्यातच डोरबेल वाजली. द डोरबेल रॅग while they were having their breakfast. अशा पद्धतीने. आणि कसं आहे, प्रॅक्टिस कशी करायची, तशी रायटिंग प्रॅक्टिस तर करायचीच, सोबतच बोलण्याची प्रॅक्टिस करायची, तोंडी पण प्रॅक्टिस करायची. ती फार आवश्यक असते, ओव्हर प्रॅक्टिस खूप आवश्यक असते. कारण आपली जी टंग आहे, जीभ आहे ना, तिला ही भाषा म्हणजे इंग्रजी भाषा बोलायची सवय नाही आहे. तिला सवय पाडावी लागेल. आपल्याला मराठी बोलायची किंवा हिंदी बोलायची सवय आहे, त्यामुळे आपली जीभ तशी वळत नाही. त्यामुळे नाही का टंग प्रॅक्टिस तर नाही खूप आवश्यक आहे. म्हणून बोलून पाहणे फार आवश्यक आहे. म्हणून वारंवार मी तुम्हाला सांगतो की डू प्रॅक्टिस इन इंग्लिश ऑलवेज. इट हेल्प्स. I am not saying that I am also perfect. Sometimes I also commit mistakes. Cause even I don't have anybody with whom I can practice. But still I try to do. Okay? तर तुम्ही पण करू शकता. तर कसं रायटिंग प्रॅक्टिस तर कराच करा. जसं फॉर एक्झाम्पल, yesterday when I went to the farm, still my father was working there. काल मी जेव्हा शेतामध्ये गेलो तरी माझे वडील शेतामध्ये काम करत होते. When I went to the farm, yesterday when I went to the farm, still my father was working in the farm. Yesterday when I went to my friend, he was sleeping. काल त्याच्याकडे गेलो तो झोपूनच होईल. Still he was sleeping. All that. काय आहे याच्या बोलून प्रॅक्टिस करायला. No one is there to point out our mistakes. Let the people be laugh at us, but we should not quit. We just start. We just go on, and we don't have any way. Otherwise, we could only do writing, but speaking is a different thing. And कौशल्य स्किल आहे ते. हे बघा, या पद्धतीने प्रॅक्टिस करा, जमेल तुम्हाला. आणि नाही जमलं तर मी आहेच, मला कमेंट्स करा की नाही कळलं तर. मी तुमच्या कमेंट्स वाचत असतो, रोज वाचतो. पण कोणाच्याही कमेंट्स आल्या ना तुझ्यापर्यंत म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कळत आहे मी जी घ्यायचं ना त्या. ओके, थँक्यू. बरं, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.